नमस्कार, घरचा स्वयंपाक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रव्याचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. ज्यांना तांदळाचे उकडीचे मोदक बनवता येत नाहीत, त्यांनी पहिल्यांदा रव्याच्या उकडीचे मोदक बनवले तर त्यांना तांदळाचे मोदक सहज बनवता येतील. कारण रव्याचे उकडीचे मोदक करायला सोपे असतात आणि अगदी ते तांदळाच्या उकडीच्या मोदकांसारखेच दिसतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मध्यम आचेवर मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता पहिल्यांदा हा नारळ घालते. मी खोवलेला नारळ आहे, 2 वाट्या नारळ आहे तो. या वाटीने सगळं साहित्य आपण मोजलेलं आहे. दोन वाट्या नारळ घातल्यानंतर 1 वाटी गूळ आपल्याला किसलेला किंवा चिरलेला आहे हा, तो मिक्स करायचा आणि याला आता वितळेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आपण पहिल्यांदा गूळ वितळवून घेऊया. तर आता बघा आपला गूळ वितळलेला आहे. 3 ते 4 मिनिटांमध्ये हा वितळलेला आहे. गॅस मध्यमपेक्षा थोडासा मी कमी ठेवला होता. तर आता गूळ वितळल्यानंतर आपण याच्यात आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घालायचे. तर मी इथं 5 बदाम घेतले होते, त्याचे असे तुकडे केलेत ते घालते. हे 7 काजू होते, त्याचेही तुकडे केलेले आहेत, ते पण घालते. हे अर्धा चमचा चारोळी घेतलेली, ते पण घालूया. आणि हे 10 ते 12 बेदाणे आहेत, ते घालूया. चला आता चांगलं मिक्स करूया आपण. हे आता जरासं पातळ मिश्रण झाले. आपल्याला थोडासा याचा अजून सुक्क होईपर्यंत परतायचं आहे. खूप सुक्क पण नाही करायचं याला, पण हे ओलसर आहे ते फक्त आपल्याला त्याच्यातलं ओलसरपणा घालवायचा आहे. तर आता याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून वेलची पावडर घालते आणि आता हे थोडंसं घट्ट होईपर्यंत आपण याला परतत राहूया. तर गूळ वितळल्यानंतर पुन्हा याला मी 5-6 मिनिट असं परतत राहिले. गॅस मध्यम होता आपला. तर आता आपलं हे सारण तयार झालेलं आहे मोदकांचं. तर हे सारण झालं हे कसं ओळखायचं? एक तर सारण बनल्यानंतर त्याचा छान असा सुगंध येतो, रंगही बदललेला असतो. आणि कोणतीही कढई जरी आपण घेतलेली असली सारण बनवायला, तरी आपण असं जेव्हा उलटतो तेव्हा हा तळ आपल्याला अगदी रिकामा आणि स्वच्छ दिसतो. तेव्हा समजायचं की आपलं सारण झाले. याच्यापर्यंतच आपल्याला हे करायचं आहे, जास्त करायचं नाही, नाहीतर सारण कडक होण्याची शक्यता असते. आता हे सारण मी थंड करायला ठेवते आणि आपण पिठाची आता रव्याची उकड काढूया. तर आता आपण रव्याची उकड बनवायची मोदकांसाठी. तर त्याच्यासाठी इथं कढई गरम करून घेतलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये आता हे पाणी टाकते. 1 वाटी रवा घेतला आहे आपण, त्याच्यासाठी 1.5 वाटी पाणी टाकायचं आहे. आणि आता या पाण्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकूया आपण आणि 1 छोटा चमचा तूप टाकूया, म्हणजे जरा आपल्या मोदकांना मऊपणा चांगला येतो. आणि या पाण्याला आता उकळी घेऊया आपण एक. तर आता पाण्याला उकळी आली आहे. आता मी हा रवा घेतलेला आहे तो याच्यामध्ये घालते. बारीक रवा चाळून घ्यायचा आहे आपल्याला. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस पहिल्यांदा मंद करायचा आणि रवा एकदम न टाकता थोडा थोडा टाकायचा आणि त्याला असं लाटण्याने वैरायचं. एकदम टाकला तर मग मोठा गोळा मध्येच बनून राहतो, नंतर जरा त्रास होतो मग त्याचा आपल्याला मोडायला. तर हे पटकन असं सगळं मिक्स करून घ्यायचं. रवा कुठेही कोरडा राहणार नाही याची काळजी घ्यायची. तर तुम्ही बघू शकता आता हा रवा सगळा मिक्स झालेला आहे पाण्यात, कोरडा कुठेही राहिलेला नाही आहे. तर आता याचा व्यवस्थित असा गोळा तयार झालेला आहे. तर याला काय करते, मंद गॅसवरती जरा अर्धा 1 मिनिट फक्त आपण याला झाकण ठेवून वाफ काढायची. तर आता अर्धा मिनिट आपण याला वाफ घेतलेली आहे, जास्त घ्यायची नाही, नाहीतर रवा खाली लागण्याची शक्यता असते. आणि आता गॅस बंद करायचा आणि याला चांगलं असं परतून घ्यायचं. पिठाचा गोळा आता आपण काय करूया, 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया असाच. आपलं पीठ आपण ठेवलं होतं 10 मिनिट झाकून. 10 मिनिट झालेले आहेत. आता याला एका परातीत काढते मी आणि आपण याला मळून घेऊया. तर इथं परातीत मी पीठ काढलेलं आहे रव्याचं. आणि परातीत काढण्यापूर्वी परातीला थोडासा तुपाचा हात लावला होता मी आणि या फुलपात्राच्या तळालाही लावला होता. पीठ अजून जरा गरम आहे आपलं, त्याच्यामुळे सुरुवातीला आपण ह्याने मळूया. तर याला फुलपात्राने मी असं 2 ते 3 मिनिट चांगलं मळून घेतले आणि पीठ आता कोमट झाले बऱ्यापैकी. तर आता काय करायचं, आपण पीठ कोमट झाल्यावर हाताने याला मळायचं. आपण जसं भाकरीचं पीठ मळतो अगदी तसं त्याला एकजीव करून असं मळायचं आहे आपल्याला याला. तर याला 3-4 मिनिट पुन्हा असंच मळूया आपण. तर इथं आपलं 4-5 मिनिटांमध्ये हे पिठाचा गोळा मळून झालेला आहे. हा थोडासा चिकट लागतं पीठ, पण थोडासा तुपाचा हात लावला की हे एकदम व्यवस्थित होतं. तर आता आपण काय करूया, याचे गोळे बनवूया. आता या पिठाचे आपल्याला हवे तसे आपण गोळ्या करून घेऊया. खूप पटकन होतात ह्या गोळ्या आणि याला क्रॅक वगैरे जाणार नाही आहे, कारण आपण पीठ चांगलं उकडलेलं आहे आणि मळलेलं सुद्धा आहे. क्रॅक जाऊ नयेत मोदकाला म्हणून त्याचं पीठ चांगलं उकडणं आणि चांगलं मळणं गरजेचं असतं.
तर आता अशाच प्रकारच्या सगळ्या गोळ्या मी बनवून घेते. आपल्या सगळ्या गोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि हा कपडा मी जरासा ओलसर करून घेतलाय, त्याच्यामध्ये ठेवलेत. तर यातली एक गोळी घेते मी आणि ही झाकून ठेवूया आपण, म्हणजे सुकणार नाही. आणि आता मोदक बनवूया. याची पहिल्यांदा मोदकासाठी पारी बनवूया. तर आता हातांना थोडंसं तूप लावलेलं आहे मी आणि आपण याची छान अशी गोल वाटी करूया. अंगठ्यांनी मध्ये दाबायचं, कडेला असं दाबत दाबत आपल्याला याची छान वाटी करून घ्यायची आहे. तर आता इथं मी अशी छान वाटी बनवून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये पहिल्यांदा काय करूया आपण, अगदी थोडंसं पहिल्यांदा सारण घालायचं आणि आता आपण याच्या कळ्या घालूया. तर हे मधलं बोट आहे ना अंगठ्याच्या शेजारचं, इथं ठेवायचं आणि हे 2 बोटं अशी ठेवायची आणि याला अशी चिमट द्यायची. छान चिमट दिल्यानंतर खालीपर्यंत असं त्याला दाबत छान कळीचा आकार द्यायचा. तुम्ही बघू शकता. तसंच आता त्याच्या पुढेही करायचं, खालीपर्यंत व्यवस्थित त्याला दाबायचं. फक्त दाबताना खूप जास्त प्रेस करायचं नाही, नाहीतर मोदक तुटतो. अशाच प्रकारे आता सगळ्या कळ्याला घालायच्या आपण. थोड्या थोड्या अंतरावरती अशा मस्त कळ्या घालून घ्यायच्या याला खालीपर्यंत. अंदाज येण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा थोडंसं सारण घालायचं याच्यामध्ये. अशी छान चिमट द्यायची. ज्यांना तांदळाचे मोदक बनवता येत नाहीत त्यांनी पहिल्यांदा रव्याचे उकडीचे मोदक करायचे, म्हणजे मग प्रॅक्टिस होते बरोबर. कारण रव्याचे जरा सोपे असतात तांदळाच्या मोदकापेक्षा. आता इथं पण कळी घालायची. अशा आपल्याला याला पटकन कळ्या घालून घ्यायच्या आहेत. नवीन जे शिकतायत त्यांनी जरा हे काम सावकाश करायचं. अशा प्रकारे आपल्या सगळीकडे ह्या कळ्या घालून झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये अजून थोडंसं सारण घालते मी. सारण प्रमाणापेक्षा जास्त घालायचं नाही, नाहीतर मोदक बंद करताना पुन्हा तुटतो मग. आता ह्याच्यात सारण घातलेलं आहे मी. ते थोडंसं असं बोटाने दाबायचं आणि प्रत्येक कळी अशी पुढे ढकलायची थोडी थोडी, अशा प्रकारे. अशा सगळ्या कळ्या आपल्याला पुढे ढकलायच्या हलक्या हाताने आणि आता त्याच्यानंतर असं व्यवस्थित हाताने त्याला जुळवायचा प्रयत्न करायचा. हात अलगद दाबायचा, नाहीतर कळ्यांचा आकार मोडतो. पुन्हा थोडंसं सारण आतमध्ये दाबायचं आणि आता तोंड जुळत आलं की आपण त्याला वरचीवर असं बोटांनी जुळवायचा प्रयत्न करायचा, पण हात एकदम हलक्या हाताने दाबायचं याला. आता हा मोदक झाला आपला. त्याला झाल्यानंतर थोडासा असा खालच्या साईडने गोल फिरवायचा, म्हणजे त्याचा शेप छान येतो. आणि हे करत असताना कळ्यांचा आकार बदलतो आपल्या, पण तो आपल्याला पुन्हा नीट करता येतो. जिथं आपण कळी घेतली बरोबर तिथं हलक्या हाताने असं दाबून त्याची शीर वर काढल्यासारखं करायचं, म्हणजे मग काय होईल, उठाळून दिसतील पुन्हा त्या. तर अशा सगळ्या कळ्यांना करायचं, फक्त अगदी अलगद दाबायचं त्याला. सगळ्या कळ्या अशा आपण वरती थोड्याशा दाबून घेऊया. कळ्या व्यवस्थित करताना आपल्याला नख जास्त नसतील याची काळजी घ्या, नाहीतर नख त्याच्यात टोचला की आपला मोदक फुटेल. तर तुम्ही बघू शकता परत आपल्या सगळ्या कळ्या व्यवस्थित झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपला हा मोदक बनवून झालेला आहे. सगळीकडून तुम्ही बघू शकता किती छान याला कळ्या पडलेल्या आहेत. आता अशाच प्रकारे मी उरलेले सगळे मोदक बनवून घेते. इथं आपले सगळे मोदक बनवून झालेले आहेत. 17 मोदक तयार झालेले आहेत. या चाळणीमध्ये मी 12 मोदक ठेवलेले आहेत, कारण याच्यामध्ये जास्त बसत नाहीत. आणि हे 5 मोदक राहिलेले आहेत, ते नंतर मी उकडून घेणार आहे. पहिल्यांदा आपण चाळणीतले मोदक उकडून घेऊया. तर इथं मी निम्मे मोदक झाल्यानंतर पाणी उकळायला ठेवलं होतं, तर ते पाणी उकळलेलं आहे. आता त्याच्यावरती काय करते मी, ही चाळण आहे ना, ती मोदक उकडायला ठेवते. तर असं व्यवस्थित ह्याला ठेवायचं आणि एक छान झाकण याच्यावरती झाकायचं. आपल्याला याला 10 मिनिट उकडून घ्यायचे आणि झाकण झाकल्यानंतर हा जो कपडा खाली दिसतोय तो याच्यावर घ्यायचा, नाहीतर खाली गॅसला लागून तो जळेल. तर अशाच आता आपण याला 10 मिनिट उकडून घेऊया. 10 मिनिट झालेले आहेत. आपले मोदक उकडून छान मस्तपैकी मऊसूत झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता याला सर्व करते मी. तर आपले सगळे मोदक बनवून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती पांढरे शुभ्र दिसत आहेत, अगदी तांदळाच्या मोदकांसारखेच दिसत आहेत. तर एकदा ही रेसिपी सुद्धा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू